नमस्ते. आज मी तुम्हाला सुक्कं चिकन फ्राय कसं बनवायचं ते दाखवते. तर त्यासाठी 1 चमचा तेल टाकले, खडे मसाले टाकते, 4-5 विलायची टाकते, 2 हिरव्या मिरच्या, 2 तमालपत्र टाकते. हे सगळं तेलात फ्राय होऊन द्यायचं, छान फ्राय होऊन द्यायचं. नंतर आपण कांदा घालतोय. कांदा पण छान परतून घ्यायचा, थोडासा अर्धाच परतायचा, पण छान असा एकजीव करायचा. सगळीकडून फ्राय झाला पाहिजे. नंतर आपण थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात आणि हळद टाकायची. आता सगळं असं परतून घ्यायचं, एकसारखं हलवत राहायचं. आता आपण टोमॅटो टाकतो, ते पण सगळं एकजीव करायचं. आणि असं अर्धं झालं की आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन टाकणार आहोत. हे अर्धाच कांदा असा परतून घ्यायचा, अर्धा आपण चिकनमध्ये शिजवणार आहे. तर आता थोडंसं झाकण ठेवून थोडं वाफ घेऊन द्यायची त्याला आणि एक बार असं हलवून घ्यायचं. आता आपला अर्धा कांदा फ्राय झालेला आहे, अर्धा आपण चिकनमध्ये फ्राय करणार आहोत. आता हे आलं लसणाची पेस्ट आणि घरचा मसाला आणि थोडीशी तंदूर पावडर पण टाकायची, कारण त्याने चिकनला खूप वेगळाच स्वाद येतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नंतर तुम्हाला खूप आवडेल. आणि आता हे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आपण त्यात टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळीकडून हलवत राहायचं. त्याला त्याच्या अंगचं पाणी सुटेल ना, असं सगळीकडून छान हलवून घ्यायचं. त्याला 1 तास चांगलं हळद मीठ लावून मुरायला ठेवलं ना, त्याचा स्वाद खूप छान येतो. 1-5 मिनटं झाकण ठेवून मंद गॅसवर ठेवायचं. थोडंसं पाणी सुटलं की परत आपण हलवून परत एकजीव करायचं. त्याला असं सगळीकडनं हलवायचं. थोडंसं पाणी सुटले बघा त्याला, थोडंसं अजून 5 मिनटांनी परत पाणी सुटेल थोडंसं. त्याचं आमचं पाणी सुटले ना, त्याच्यात चिकन शिजलं की खूप छान टेस्ट येते. आता आपण हे सगळं हलवून घेतलं आहे, तर ह्याच्यावर थोडं झाकण ठेवू, परत 5 मिनटं ठेवू आणि बघा कसं थोडंसं पाणी सुटायला लागलं आहे, त्याचं आमचं पाणी सुटायला लागले. हे असं चिकन खूप छान लागतं. आता परत आपण एकजीव करू त्याचं. त्या कांद्याला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे चिकन आणि चिकनला पण पाणी सुटतं. त्या दोन्हींचं खूप छान असे म्हणजे एकजीव झाले की टेस्ट वेगळीच येते. आता कोथिंबीर पेरू आपण आणि बघा आता सर्व करू. शिजले आपलं चिकन, खूप छान शिजले, एकदम परफेक्ट. हॉटेलपेक्षा खूप छान झाले. करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खाऊन पण बघा आणि एकदा नक्कीच ट्राय करा. थँक्यू.